वाशी तालुक्यातील गोजवडा बाबी इंदापूर तसेच वाशी शहराच्या पूर्वेकडील शेतात गोगलगाईंचा प्रादुर्भाव वाढला असून अनेक शेतकरी चिंताग्रस्त आहेत. गोजवडा येथील शेतकऱ्यांनी गोगलगाई जमा करण्यासाठी शेतात मजूर लावले असून शेतकऱ्यांच्या पिकाचा काटा काढला आहे. दररोज पाटीपाटी गोगलगाई जमा करून नदीमध्ये सोडून देत आहेत. गोगलगाईंमुळे पिकाचा पूर्णपणे काटा काढला असून बऱ्याच शेतकऱ्यांनी दुबार पेरणी केली आहे. गोजवडा येथील बापू कदम यांच्या शेतातील पिकांचा पूर्णपणे फडशा उडवला असून त्यांनी तिबार पेरणी करण्याची तयारी चालवली आहे. पेरलंय बघा, आणि आता इतक्या पुण्याच्या 10 मिनिटात जर आपलं पाठीभर गोगलगाया निघल्यात तर कसं आपलं जा भागणार, शेतकरी राजा कसा जागणार. एकरी प्रत्येकी 30,000 रुपये जर प्रत्येक पेरणीला खर्च येतोय तर अवघड परिस्थिती आपली शेतकऱ्यांची. बळी राजा म्हणण्याच्या ऐवजी आता काय भिकारी राजा म्हणण्याची वेळ आली आपल्याला. आणि कर्जबाजारीनं आत्महत्या करायची वेळ जर ह्या निसर्गानं आणली असेल तर तात्काळ शासनानं पंचनामे करावात आणि लवकरात लवकर शेतकऱ्याकडे बघावा. डोळे झाकपणे बसू नाही, तेवढी काळजी घ्यावा शेतकरी राजांची. आणि निस्त जे किसान जे जवान म्हणून जमणार नाही तर शेतकऱ्यांच्या हितासाठी स्वतंत्र शासनानं जाती स्वतः लक्ष घालून पोटपंचनामे करून त्यांना तात्काळ आपत्कालीन योजनेतून निधी देण्यात यावा आणि शेतकरी आत्महत्यापासून वाचवा ही नम्र विनंती. काय सांगायचं मामा तुम्हाला, तीनदा सोयाबीन पिरून सध्या ही सोयाबीनची बोंब आहे, ही परिस्थिती गोगलगाया. प्रत्येक शेतकरी बळीराजाच्या मागं याप आहे. काही प्रत्येक काकडीला जर 2 चुपली गोगलगाया निघत्यात तर काय करायचं सांगा तुम्ही आता. का ही सोयाबीनची परिस्थिती दुसुंदा पेरून सध्या सोयाबीन वाया गेलं, ही कसं येणार काय होणार. यामुळे शेतकऱ्यांना बियाणे व खते महागा मोलाची घ्यावी लागत आहेत. तरी शासनाने अशा शेतकऱ्यांची नोंद घेऊन त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी नागरिकांची मागणी आहे.